हे बघा, आपण इथं हे जे साहित्य घेतलेलं आहे याच्यापासून आपण तीळ आणि गुळाचे लाडू करणार आहेत. मकर संक्रांती स्पेशल तीळ आणि गुळाचे लाडू आपण बनवू आता. हे बघा, त्यासाठी मी इथे लागणारी 250 ग्रॅम तीळ घेतलेली आहे. पांढरी तीळ घेतली मी इथे. 250 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. थोडंसं साजूक तूप घेतलेलं आहे 1 टेबलस्पून आणि लागेल तेवढं पाणीसुद्धा मी यूज करणार आहे. असं एवढं साहित्य मी घेऊन घेतलेलं आहे. चला तर आपण आता लाडू तयार करू. हे बघा, आपण एका साईडला कढई गरम करायला ठेवलेली आहे. तिच्यामध्ये आपण जी 250 ग्रॅम तीळ घेतलेली ती टाकून देणार आहे आता. तिला असं चाळत राहायचं आहे जेणेकरून ती खाली चिपकणार नाही. हे बघा, सतत चाळत राहायचं आहे आपल्याला जेणेकरून ती खाली चिपकणार नाही आहे. हे बघा, आपल्या तिळीमध्ये बघा कसा आवाज येतोय, तडतड असा आवाज येतोय. हे बघा, ऐकायला येतच असेल तुम्हाला. असा तडतड आवाज येतो तिळीचा. तोपर्यंत तिला चांगली अशी परतून घ्यायची आपल्याला. हे बघा, चांगली भाजली गेलेली आपली तीळ. आता आपण तिला एका ताटामध्ये काढून घेऊ. हे बघा, एका बाउलमध्ये मी तिला आता काढून घेतलेली आहे. चला आपण आता पुढची प्रोसेस करू. पुढची प्रोसेस अशी आहे की आपण जे 1 चम्मच तूप घेतलेलं होतं, साजूक तूप, ते कढईमध्ये टाकून द्यायचं आहे पूर्णपणे. थोडंसंच टाकायचं आहे. तेवढंच पाणी आपल्याला घ्यायचं आहे. आपली कढई आधीच तापलेली होती, आपण तेल भाजली त्याच्यामुळे पाणी लवकर उकळतं आहे. हे बघा, आपण जो गूळ घेतलेला होता तो गूळ देखील ह्याच्यामध्ये आता घालून देणार आहे. असा पूर्ण गूळ याच्यामध्ये घालून द्यायचा आहे आणि त्याला देखील असं सतत चाळत राहायचं आहे. गुळाचा आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, आपला गूळ वितळत चाललेला आहे. त्याला सतत असं परतत राहायचं आहे. थोडं थोडं पूर्णपणे विरघळू द्यायचं आहे त्याला. आपल्याला त्याला विरघळू द्यायचा आहे जोपर्यंत त्या पाकाचा एक तार तुटत नाही. असं थोडं 1 तार 2 तार असं आपण असं करून बघतो ना, तेव्हा 1 तार तुटला पाहिजे. आता सध्या आपला तुटत नाही आहे, त्याच्यामुळे अजून त्याला विरघळू द्यायचं आहे पूर्णपणे. हे बघा, आपला पाक किती छान झालेला आहे. त्याचा कलरसुद्धा थोडा थोडा चेंज होत चाललेला आहे. असं घट्टसर पाक आपल्याला होऊ द्यायचा आहे. बघा किती छान आहे आपला पाक. अजून थोडा वेळ याला थोडा कलर चेंज होईपर्यंत होऊ देऊ आपण. हे बघा, आपला पाक बनवून आता तयार होऊन गेलेला आहे. त्याच्यामध्ये आपण ही भाजलेली तीळ जी आहे ती सगळी टाकून देणार आहे. तिला सुद्धा या प्रकारे अशी काढून घ्यायची आहे. हे बघा, चांगली परतायची तिला जेणेकरून सगळा पाक तिला लागला पाहिजे. हे बघा, झालेलं आहे आपलं. आता आपण याला एका ताटामध्ये काढून घेऊ. हे बघा, मी एका प्लेटमध्ये त्याला काढून घेतलेले. मी सगळ्यात आधी ताटाला तूप लावून घेतलं होतं, मग ते काढलेलं आहे. थोडं थंड व्हायसाठी ठेवलेलं आहे. म्हणजे जास्त थंड करायचं नाही, आपल्याला गरम गरमच त्याचे लाडू वळून घ्यायचे. असं थोडंसं, हे बघा, असं थोडंसं घेऊन घ्यायचं आहे हातामध्ये. आधी हाताला तूप लावायचं आहे, मग त्याला असं थोडं थोडं करत गोल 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 करायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान आपला लाडू आलेला आहे. असे सगळे प्रकारे आपल्याला सगळे छोटे छोटे लाडू वळून घ्यायचे. हाताला आधी तूप लावायचं आहे,
त्याच पद्धतीने बघा दुसरा देखील तुम्हाला करून दाखवते मी। हे बघा त्याच पद्धतीने मी आता दुसरा लाडू देखील वळून घेते। बघू शकता याच पद्धतीने मी सगळे लाडू आता वळून घेणार आहे। हे बघा तुम्ही बघू शकता असे एवढे लाडू मी वळून घेतलेले आहेत आणि हे बघा स्पष्ट बघून घ्या किती छान गोलाकार आकाराचे आलेले आहेत ते। असे एवढे लाडू मी तयार करून घेतलेले आहेत आणि थोडेसे उरलेली होती तीळ त्याचे मी छोटे छोटे देखील करून घेतलेले आहेत लहान मुलांना देण्यासाठी। तर तुम्हाला आमची ही लाडूंची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।